जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण हॅपी ॲनिव्हर्सरी याच्यावरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही हॅपी ॲनिव्हर्सरी पण बनवू शकता आणि तुम्ही गर्ल्स बर्थडे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग पण तिथं करू शकता। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जराशा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मोशन यामध्ये बुकमार्क पेशंट लिंक आणि एक शिकीपिक पेशंट लिंक आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन या ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क पेशंट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काहीची अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं तुम्हाला हा जो गॅप दिसत आहे इथं तुम्हाला तुमच्या नावाचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा आयडीचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण इथं सध्याचं काही ॲड करून घेऊ नये। तर आपल्याला काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। तर कोणता पण आपल्याला एक इमेज तिथं घेऊन घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला त्याचा कट करून घ्यायचा आहे। इथून आपल्याला लास्टपर्यंत आपले बीटप्रमाणे जे काही आपले इमेजेस आहेत ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी इथून आपले जेवढे पण लास्टपर्यंत इमेजेस असतील तेवढे पण आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे यायचं आहे। आता 15.27 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला एक शेप इमेज घ्यायचा आहे। 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे। व्हाईट कलर आपल्याला इथं वरती करून घ्यायचा आहे आणि ब्लॅक कलर आपल्याला इथं खाली घेऊन घ्यायचा आहे। आणि आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे। आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला व्हाईट कलरवरती टच करायचं आहे। व्हाईट कलरवरती टच केल्यानंतर इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक हॅपी ॲनिव्हर्सरी हा टेक्स्ट पेन आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इथं हॅपी ॲनिव्हर्सरी हा टेक्स्ट पेन दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। टेक्स्ट पेन घेतल्यानंतर मुळे ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, ते थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं अशा पद्धतीने इथं खाली ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे, आपला ब्लॅक शॅडो आणि आपला टेक्स्ट पेन तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण इथे 2 व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला एक व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे। व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, मूव्ह ट्रान्सफरमध्ये जायचं आहे। 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर ब्लेंडिंग ऑपोसिटमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे। म्हणजे आपला पहिला व्हिडिओ आपला इकडून राईट साईडहून येताना दिसणार आहे तुम्हाला। त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। आता आपल्याला इथून राईट साईडवरून येणारा व्हिडिओ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे, मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने तिथं झूम करून
घ्यायचा आहे. झूम करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत त्याच्यावरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑप्शन पण जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्या 1 नंबरचा आपण पहिल्यानं लावलेला तो लेअर आहे ते आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. कॉपी लेअर करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं या 3 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथं ते पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट करून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला आता 2 नंबरची कॉपी करून घ्यायची आहे. 2 नंबरची कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 4 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला ते अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आता 1 नंबरची परत आपल्याला तिथं 3 नंबरला आपण जे कॉपी केलेली आहे ते आपल्याला इथं कॉपी करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला 5 नंबरला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत आपल्याला ते वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर आता परत आपल्याला ते आपण 2 नंबरची लावलेली आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला एकदा 1 नंबरची, एकदा 2 नंबरची असे सर्व फोटोला आपल्याला ॲड करून द्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आता 2 नंबरची एकदा आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथून शेवटची आता इथं पेस्ट करून द्यायची आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथं ते लेअर पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला पण तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं आता 15.27 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून द्यायचे आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर 1 इमेज सोडून द्यायचं आहे आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत 1 सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला 1 घ्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला हा इफेक्ट 1 घ्यायचा आहे आणि 1 सोडून देत हा इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला इथं बनत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 15.27 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपण एक इमेज जो सोडलेला आहे त्या एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण आता आपले उरलेले इमेजेस आहेत तेवढ्या पण उरलेल्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॉर्डर पेन ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला दिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तर आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.